नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी, यहाँ पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर वैभववाडीतील नादवडेत विठ्ठलचरणी लीन झालेत। आज आषाढी एकादशीचा उत्सव सर्वत्र महाराष्ट्रात साजरा होतोय। पंढरपुरात ज्या पद्धतीने या उत्सवाची जी आपण पाहिलं तर जी वारकऱ्यांची गर्दी आहे त्याचप्रमाणे वैभववाडी तालुक्यातल्या नादवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात सकाळपासूनच वारकऱ्यांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि या विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेशभाई पारकर हे उपस्थित आहेत। त्यांनी दर्शन घेतलं आहे। भाई, नुकतंच आपण आता विठोबाचं दर्शन घेतलं आहे, काय विठोबाला साकडं घातलं आहे, काय सांगाल? खरं तर गेली अनेक वर्ष मी या नादवडेच्या आषाढी एकादशी उत्सव महोत्सवामध्ये येतो आणि खरं तर या ठिकाणी प्रति पंढरपूरचं दर्शन या निमित्तानं होतं की या तालुक्यातल्या या जिल्ह्यातल्या अनेक वारकरी असतील, दिंड्या असतील, पालख्या असतील, या आषाढी एकादशीच्या निमित्तानं या मंदिरामध्ये त्या ठिकाणी येतात आणि या मंदिराशी ही आपली जी सगळी काय भक्तिभावाची जी सेवा आहे ही समर्पित त्या निमित्तानं करतात आणि अतिशय एक आध्यात्मिक धार्मिक वातावरण, एक सांस्कृतिक वातावरण या निमित्तानं या नादवड्यामध्ये या उत्सवाच्या महोत्सवाच्या निमित्तानं निर्माण केलं जातं। आणि खरं तर मी विठुरायाकडे एवढंच या निमित्तानं मागणं केलेलं आहे की या संपूर्ण महाराष्ट्राची या ठिकाणी प्रगती कर, त्याचबरोबर माझ्या सिंधुदुर्गातली जिल्ह्याची सुद्धा प्रगती कर आणि नादवड्यातले जे ग्रामस्थ किंवा जे मंडळ गेले अनेक वर्ष हा उत्सव अतिशय भव्य दिव्य प्रमाणाने त्या ठिकाणी साजरा करतो, त्यांचं सुद्धा त्यांच्या ज्या काही सगळ्या मनोकामना आहेत त्या सगळ्या पूर्ण कर ही सुद्धा परमेश्वराच्या चरणी मी त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे। भाई, गेली 4 वर्ष आपण या उत्सवाच्या निमित्ताने नादवड्यात येत आहेत, कसा हा माहोल आहे एकंदरीत एकादशी उत्सवाचा? खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला ही संतांची भूमी आहे, अनेक प्राचीन मंदिरं या जिल्ह्यामध्ये आहेत आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामदैवत आहे, त्यामुळे एक धार्मिक आध्यात्मिक एक संस्कृती ह्या माझ्या जिल्ह्याची आहे आणि ती संस्कृती या निमित्तानं अशा उत्सवाच्या निमित्तानं पुन्हा त्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं साजरी केली जाते आणि अनेक भाविक मग मुंबईमध्ये असतील, या जिल्ह्यातले असतील, या तालुक्यातले असतील, या निमित्तानं या आषाढी एकादशीच्या निमित्तानं या सगळ्या उत्सवामध्ये सहभागी बघितलं आपण जवळजवळ 2 ते 3 हजार लोक या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आहेत आणि म्हणून दरवर्षी या उत्सवामध्ये त्या ठिकाणी वाढ होते, भक्ताची त्या ठिकाणी निमित्तानं वाढ होते आणि एक महत्त्वाचं मंदिर या जिल्ह्यातलं विठोबा रखुमाईचं या निमित्तानं नादवड्यातलं त्या निमित्तानं प्रसिद्ध होतं आणि म्हणून मी कार्यकर्त्यांचं कौतुक करतो। या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत यांनी या उत्सवाला एक वेगळा साज त्या निमित्तानं दिलेला आहे आणि त्या निमित्तानं जिल्ह्याला एक प्रति पंढरपूर नादवड्याला त्या ठिकाणी म्हणून पाहिलं जातं। एवढा कार्यक्रम सुंदर असा त्या निमित्तानं केला जातो। गेल्या वर्षी देखील तुम्ही या उत्सवाला आला होता, गेल्या वर्षी विठ्ठलाच्या चरणी काय साकडं घातलं होतं आणि ते साकडं नगराध्यक्ष म्हणून तुम्ही निवडून आल्यावर पूर्ण झालं आहे का? खरं तर जनतेचा आशीर्वाद आणि परमेश्वराचा आशीर्वाद हा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे कायमच राहिलेला आहे। ज्यावेळी मी परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो त्यावेळी मी माझ्या जिल्ह्याची प्रगती त्या ठिकाणी मागतो आणि त्याचबरोबर मला सुद्धा काही अधिकार दे ज्याच्यातनं मी या जिल्ह्याची सेवा करू शकेल, जिल्ह्याचा विकास करू शकेल आणि सातत्यानं परमेश्वराचा आशीर्वाद आणि जनतेचा आशीर्वाद हा माझ्या मागे त्या ठिकाणी राहिला आणि त्याची प्रचिती वारंवार त्या ठिकाणी आलेली आहे। कालही मी कणकवलीच्या नगराध्यक्षपदी मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी विराजमान झालो। ही सुद्धा परमेश्वराचीच त्या ठिकाणी शक्ती आहे आणि त्याच्यामुळेच तिथे त्या ठिकाणी मला शक्य झालं। गेल्या वर्षी या विठ्ठलाच्या दर्शनाला आला होता, त्याला साकडं घातलं होतं का की पुढच्या नगराध्यक्ष पदासाठी मी उभा असेल किंवा मी निवडणुकीसाठी उभा असेल ते माझं साकडं पूर्ण होईल असे साकडं घातलं होतं का? नक्कीच सगळ्या ज्या मनोकामना आहेत त्या परमेश्वरानं पूर्ण कराव्यात असं साकडं आम्ही सातत्यानं घातलेलं आहे
आणि त्याची प्रचिती येताना दिसते. आणि म्हणून मी जे श्रद्धाभावे जी देवाची सेवा करतायत त्यांची सुद्धा प्रगती त्या निमित्तानं होऊ दे असं मी त्या निमित्तानं सांगतोय. आणि आज आषाढी एकादशी आहे. पूर्ण पंढरपूरमध्ये जवळजवळ 15 ते 20 लाख भाविक गेले अनेक दिवस वारकरी म्हणून दिंड्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहेत. आणि हा एक महाराष्ट्राचा एक आध्यात्मिक धार्मिक सांस्कृतिक वारसा या निमित्तानं दरवर्षी मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी पूर्ण केला जातो. आणि म्हणून महाराष्ट्राला मी मगाशी म्हणालो की एक संस्कृती आहे आणि ती संस्कृती जपण्याचं काम या निमित्तानं अनेक भाविक या निमित्तानं करतात. भाई नगराध्यक्ष झाले, भाईंचा आमदार होण्याचं जे स्वप्न अपूर्ण राहिलंय ते या निमित्ताने पूर्ण होईल असं साकडं तुम्ही आज विठ्ठलाला घातलंय. नक्कीच ज्यावेळी मला संधी मिळेल त्यावेळी नक्की मी त्या ठिकाणी ती संधी मिळवण्याचा प्रयत्न करेन. मी मगाशीच म्हणालो जे मला अधिकार मिळतील त्या अधिकारातनं सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास कसा होईल, माझ्या कार्यकर्त्यांचा मतदारांचा विकास कसा होईल हा प्रयत्न माझा राहील. आणि त्याला कुठंतरी सत्ता लागते, अधिकार लागतात, त्याच्यातनं आपण काम करू शकतो. आज अधिकार मला मर्यादित आहेत कणकवलीच्या नगरपालिकेपर्यंत. कणकवलीचा विकास माझ्या हातातनं करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. जर मला संधी मिळाली म्हणजे कार्यकर्त्याच्या ज्या भावना आहेत, अपेक्षा आहेत की मी आमदार व्हावं, मी खासदार व्हावं किंवा अनेक पदं मला मिळावीत, तर ती जर त्या ठिकाणी पूर्ण झाली तर नक्कीच मी त्यांचं नेतृत्व करेन, जिल्ह्याचं नेतृत्व करेन आणि या जिल्ह्याला विकासाकडे नेण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद भाई. हे होते संदेश पारकर. गेली 4 वर्ष या उत्सवाच्या निमित्ताने विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतात. ते सांगतात की नेहमीच आपल्यावरती परमेश्वराची कृपा आहे आणि परमेश्वराच्या कृपेमुळे, आशीर्वादामुळे आपल्याला विविध पदे भेटली आहेत. कणकवली नगराध्यक्ष पदाचंही देखील जी परमेश्वराच्या कृपेनेच सेवा करण्याची कणकवलीकरांची सेवा करण्याची संधी ही परमेश्वराच्या कृपेमुळेच मिळालेली आहेत. आणि जे आपलं स्वप्न आहे आमदार आणि खासदार बनण्याचं ते देखील स्वप्न या परमेश्वराच्या आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरती पूर्ण होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह श्रीधर साळुंके, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आषाढी एकादशीच्या पावन निमित्तानं पारंपरिक भारतीय संस्कृतीचं प्रतीक असलेल्या उपरण्यावरती भगवान श्री विठ्ठलाचं हस्तचित्र साकारण्यात आलं आहे. कॅनव्हासऐवजी उपरण्यासारख्या पारंपरिक वस्त्रावर चित्र रेखाटून वारकरी परंपरेचा, भक्तीचा आणि सांस्कृतिक वारशाचा अनोखा संगम घडवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. नमस्कार, मी चित्रकार अक्षय मिस्त्री. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी उपरणीवर चित्र साकारले. वारकरी उपरणी वापरतात, या उपरणीवर ॲक्रिलिकचा कलर वापरून मी चित्र साकारले. एक वेगळी संकल्पना आहे की आषाढी एकादशी निमित्ताने मी ही संकल्पना मांडलेली आहे. एक उपरणीची साईज आहे 2.5 बाय 3 फुटाची साईज आणि ही चित्र मी ॲक्रिलिकच्या माध्यमातून काढले. एक वेगळी संकल्पना, एक वेगळी संदेश देण्या पद्धतीने हे चित्र आहे. धन्यवाद. वीणा एक वाद्य नसून भक्ती, कला, ज्ञान आणि साधनेचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच या वीणेवर ॲक्रोलिक कलरचा वापर करून विठ्ठल रुक्मिणीचं सुंदर असं चित्र साकारलं आहे. पाहूयात.
राणी पार्वती देवी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत बांधावरची शाळा हा अभिनव शैक्षणिक उपक्रम उत्साहात पार पडला। या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन शेतीची कामं, भातशेतीची महत्त्व, शेतीतील पारंपरिक पद्धती तसंच निसर्गाशी असलेलं नातं यांची माहिती देण्यात आली। शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संचलित राणी पार्वती देवी ज्युनियर कॉलेजच्या वतीने विद्यालयातील विद्यार्थ्यांमध्ये ग्रामीण संस्कृती परंपरेबद्दल जागृती व्हावी या उद्देशानं रानबाजी व आठवडा बाजार या विशेष उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। याला विद्यार्थी वर्गातून उदंड प्रतिसाद मिळाला। कणकवली तालुक्यातील असलदे येथील द्विजा वृद्धाश्रमात आषाढी एकादशी भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरी करण्यात आली। वारकरी दिंडी, पालखी सोहळा, अभंग आणि विठ्ठल नामाच्या गजरानं वृद्धाश्रम परिसर पंढरीमय झाला। या अनोख्या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला। पाहुयात द्विजा वृद्धाश्रमातील आषाढी एकादशीचा सोहळा।
आम्ही खास मुंबईहून या कार्यक्रमासाठी आलोय. तर इतकी छान यांनी व्यवस्था केली आहे आणि इतका छान कार्यक्रम इथे झालाय. सर्वांमध्ये एवढी एनर्जी आहे ते बघून खरंच खूप मस्त वाटलंय. सगळे आजी आजोबा इथे येणारे सगळेच जण खूपच एनर्जेटिक आणि त्यांना बघून आम्हाला इतकं उत्साही वाटतंय. खरंच खूप छान आहे ते. पहिल्यांदाच आम्ही असं काहीतरी अनुभवलंय. माझ्यासाठी फर्स्ट टाइम होता इकडे येणं. अशा इव्हेंटला भेट देणं पहिली गोष्ट माझ्यासाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे मला बघायला की कसे लोक आहेत काय आहेत. आणि इकडे बघतोय मी आजी आजोबा सर्व एवढे सगळे लोक आहेत ते सर्व खुश आहेत. त्यांना चांगलं वाटतंय आणि लाईफच्या या स्टेजमध्ये येऊन त्या लोकांना हे फील होतं ती सर्वात जास्त चांगली गोष्ट आहे त्यांच्यासाठी पण आणि आमच्यासाठी पण. आणि एक्साइटमेंट बघितलं गेली तर आम्ही सर्व एवढे एक्सायटेड आहेत. मोस्टली लोक विचार करतील की यंगस्टर्सला इथं काय चांगलं वाटेल काय नाही वाटणार, पण जेन्युअनली जेव्हा बघितलं इकडे येऊन तेव्हा आम्ही सर्व एवढे एक्सायटेड होतो की आम्हाला खूपच चांगलं वाटलं. हा उपक्रम आम्ही दरवर्षी करतो कारण आजोबाजींना पंढरीला नेणं आम्हाला शक्य नाही, पण इथे पंढरी उभं करून आम्ही इथले गावातले लोक, ट्रस्टीचे लोक आणि निमंत्रित पाहुणे, तुम्ही पाहतच असाल की कितीतरी पाहुणे आलेले आहेत, तर इथे आनंद आम्ही पंढरीचा इथे अनुभव घेतो. विठ्ठल रखुमाई उभं करून म्हणजे आम्ही माणसामध्ये देव शोधतो. आणि तसेच उपक्रम आम्ही आज इथे राबवले की देव सर्वत्र आहे, माणसात आहे, कार्यात आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये देव आहे याचं प्रत्यंतर आणणारे उपक्रम आज आम्ही इथे राबवले. आणि त्यामुळे आलेला प्रत्येक जण सुखावला आणि भरभरून त्यांच्या मनामध्ये विठ्ठलाची भक्ती आम्ही निर्माण केली. भावना की आधी पहिलं मी सगळं आभार मानते ते इथल्या स्टाफचे की त्यांनी इथं आणि संदेश शेटे की इथे त्यांनी पंढरी उभं करण्यामध्ये म्हणजे म्हणजे 4-5 दिवस आज मेहनत केलेली आहे. आणि प्रत्येक जण पंढरी काय आहे त्याहीपेक्षा मोठा अनुभव इथे मिळतो म्हणून हा उपक्रम राबवतो आम्ही. म्हणजे त्यामागची भावना हीच आहे की प्रत्येकाला येणाऱ्याला इथं अनुभव मिळतो. म्हणजे अतिशय आयुष्यातला विस्मरणीय क्षण आहे. पण अशा प्रकारे विठ्ठलाने महाराष्ट्राकरता भरपूर केलंय. थोडी आम्हाला सेवा करण्याची संधी इथे मिळाली त्याबद्दल यांचे संचालक मंडळाचे आम्ही आभारी. कोलगाव मियासाब दर्ग्याजवळ दुचाकी आणि 4 चाकीत भीषण अपघात झाला. यात एक युवती जागीच ठार झाली तर गंभीर जखमी असलेला युवक देखील उपचारादरम्यान मृत पावलाय. समोरील स्विफ्ट चालकाबाबत कोणतीही माहिती मिळू शकली नाही. पोलिसांकडून त्याबाबत चौकशी केली जात आहे. कोलगाव मियासाब दर्ग्याजवळ दुचाकी आणि 4 चाकीत भीषण अपघात झाला. यात एक युवती जागीच ठार झाली तर गंभीर जखमी असलेला युवक देखील उपचारादरम्यान मृत पावलाय. समोरील स्विफ्ट चालकाबाबत कोणतीही माहिती मिळू शकली नाही. पोलिसांकडून त्याबाबत चौकशी केली जात आहे. कोलगाव येथील मियासाब समाधीजवळ अपघात झाला. दुचाकी व 4 चाकी यांच्यात अपघात झाला. 4 चाकी सावंतवाडीच्या दिशेने तर दुचाकी कुडाळच्या दिशेने जात असताना अपघात झाला. या अपघातात आयुषी देसाई जागीच ठार झाली तर कार्तिक परबा जखमी होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीवरील युवक व युवती रस्त्यावर फेकले गेले. या दोघे गंभीर जखमी झाले तर समोरून येणारी स्विफ्ट कार शेजारील गटारात गेली. गाडीच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालं. जखमींना अधिक उपचारांसाठी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. महेश बांदेकर, कृष्णा धुळपवार, लादू रायका यांनी जखमींना रुग्णालयात हलवलं. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी जखमींवर उपचार केले. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सहाय्यक पोलीस फौजदार राऊत, पोलीस हवालदार सुरेश पाटील, पोलीस हवालदार धोत्रे, पोलीस कॉन्स्टेबल पवन परब पुढील तपास करत आहेत. कोलगाव मियासाहेब समाधीस्थळी हा अपघात झालेला पाहायला मिळतो. एक 4 चाकी गाडी स्विफ्ट आणि दुचाकी यांच्यात हा अपघात झाला. भीषण अपघात झाला. यात एक युवक गंभीर झाला आहे. अद्याप त्यांची नावं समजू शकलेली नाही. नेमकी ही स्विफ्ट कार कोणाची आहे तेही समजू शकलेलं नाही. मात्र मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं जो जखमी युवक होता त्याला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात अधिक उपचारासाठी हलवण्यात आलेला आहे. आणि पुढची प्रोसेस जी आहे ती पोलिसांकडनं या ठिकाणी सुरू केलेली पाहायला मिळते. अगदी रस्त्याच्या कडेला ही 4 चाकी जी आहे ती गेलेली पाहायला मिळते. आणि त्याच्या ज्या एअरबॅग आहेत त्यासुद्धा या ठिकाणी उघडलेल्या दिसून येत आहेत. गाडीच्या उजव्या बाजूला मोठ्या पद्धतीनं नुकसान पोचलेलं पाहायला मिळतं. तर जी दुचाकी होती तो दुचाकी स्वार होता तो त्याला तिथे येऊन आदळण्याची शक्यता किंवा अंदाज काही प्रत्यक्षदर्शींना किंवा जे प्रथम इथे आले त्यांच्याकडनं उपस्थितांकडनं सांगितलं गेलं आहे.
त्यामुळे नेमकी यात चूक कोणाची होती, नेमका हा अपघात कसा झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. चारचाकीमध्ये असलेला चालक देखील सुदैवानं यात वाचलाय. त्यालाही मोठी हानी झालेली नाही. निश्चितच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सोपस्कार पोलीस पार पडताना पाहायला मिळेल. प्रतिपंढरी श्रीदेव विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी महाएकादशी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पहाटे दुग्धाभिषेक, काकड आरती, महापूजेनंतर भाविकांना विठ्ठल दर्शन खुलं करण्यात आलं. शेकडोंच्या संख्येनं विठ्ठल भक्तांनी उपस्थित राहत श्रींचं दर्शन घेतलं. पहाटे काकड आरती व महापूजा संपन्न झाली. पूजेचा मान शेखर धारगळकर व नगरसेविका शर्वरी धारगळकर यांना मिळाला. शेकडोंच्या संख्येने विठ्ठल भक्तांनी उपस्थित राहत दर्शन घेतलं. त्यानंतर श्री सद्गुरू संगीत विद्यालय यांचा गायनाचा सुश्राव्य भक्ती संगीताचा कार्यक्रम पार पडला. तसंच दुपारी कालिका देवी भजनी मंडळ कारिवडे यांचा भजन कार्यक्रम, महिला मंडळ सावंतवाडी यांचं भजन, योगेश बोरसाटे माणगाव यांचं सुश्राव्य संगीत गायन, कीर्तनकार कीर्तनभूषण हबप, विलासबुवा गरवारे यांचं कीर्तन आदी विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम आज दिवसभर होणार आहे. विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेल्या भक्तांच्या मांदी आळीत प्रतिपंढरी दुमदुमून गेली आहे. नीट पेपर फुटी प्रकरणी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी दिल्ली येथे झालेल्या लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ सावंतवाडीत शांतता मोर्चा काढण्यात आला. आम्ही भारतीय विद्यार्थ्यांच्या मार्फत याचं आयोजन करण्यात आलं होतं. सावंतवाडीतील सुजाण नागरिक विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. पेपर फुटीच्या निषेधार्थ व केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी तसंच दिल्लीतील जंतर मंतर येथे सुरू असलेल्या विद्यार्थ्यांच्या उपोषणावर केलेल्या अमानुष लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ हा शांतता मोर्चा काढण्यात आला. कळसुलकर हायस्कूल येथे गांधी चौक पर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपस्थितांकडून मनोगत व्यक्त करण्यात आले. या शांततापूर्ण मोर्चामध्ये विद्यार्थी, संवेदनशील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कडेकोट पोलीस बंदोबस्त यावेळी तैनात ठेवण्यात आला होता. हम लेके रहेंगे आजादी, तुम कुछ भी करो लो आजादी. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. शिक्षणाच्या हक्काचा मी स्वतः नीटची विद्यार्थिनी होते. यावर्षीची पहिली नीट मी दिली आणि रिनेट देण्याचा माझ्यामध्ये धाडस नाही झालं. खरं तर एक नीटची विद्यार्थिनी म्हणून मला माहिती आहे की एक विद्यार्थी कोणत्या कोणत्या गोष्टींमधून जातो जेव्हा तो नीटला जातो. ज्यावेळी तुम्ही 1 वर्षाचा ड्रॉप घेता ना, त्यावेळी तुमचे बाकीचे विद्यार्थी, तुमचे मित्र हे पुढच्या वर्गांमध्ये गेलेले असतात. तुम्ही त्याच वर्गात, तुम्ही त्याच रूम मध्ये बसलेले असतात, त्याच पुस्तकांसोबत तेच घेऊन की ह्या होपवरती की मी आज हे केलं तर मी उद्या माझ्या आई बाबांसाठी काहीतरी करू शकेन, मला मेडिकल फील्ड मी आज जरा पुश केलं तर हे होईल. त्याच एका शेड्यूल मध्ये बसलेले असतात. त्या एज्युकेशन सिस्टीम वरती विश्वास ठेवून आणि त्या संविधानाने त्याला सांगितलेल्या संविधानाने दिलेल्या प्रॉमिस वरती विश्वास ठेवून ते करतात. आणि त्यांचं त्यांना फळ काय मिळतं? त्यांचं फळ त्यांना हे मिळतं की पेपर लीक होतात. त्यांच्या आई बाबा दागिने ठेवतात, जमिनी ठेवतात मुलांसाठी, मुलांनी शिक्षण घ्यावं म्हणून त्याला आयन आकाशाच्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये पाठवतात मुलांना शिक्षण घेण्यासाठी. म्हणून त्यांच्यासोबत काय होतं? पेपर जातो. अहो, आम्ही प्रत्येकाने
आमच्या प्रत्येक वर्षीच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावरती संविधान वाचलं आणि आम्हाला प्रत्येकाला तिथे लिहिलं होतं की आम्हा सर्वांना दर्जाची आणि संधीची समानता मिळणार. मग नीट पेपरमध्ये ज्याच्याकडे जास्त पैसे ज्याच्याकडे जास्त प्रिव्हिलेज तो पेपर विकत घेतो आणि गरीबाचा विद्यार्थी जो इकडे दिवस रात्र मेहनत करतो, ज्याचे आई बाप दागिने बाजूला ठेवून मुलाला शिक्षण देतात, ते कुठे गेली तुमची दर्जाची आणि संधीची समानता? मला सांगा. आषाढी एकादशी निमित्त वैभववाडी तालुक्यातील नादवडे येथे एकादशी महोत्सव साजरा होत आहे. या उत्सवानिमित्त सकाळी दिंडी निघाली. या दिंडीत सहभागी झालेले वारकरी देहभान विसरून नाचत होते. या वारकऱ्यांशी आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांनी संवाद साधला. काय आहेत वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया पाहूयात. आज आषाढी एकादशी म्हटलं की वारकऱ्यांचा एक हा उत्सव असतो. प्रति पंढरपूर असं साक्षात अवतरलेलं आपल्याला आज नादवड्यात दिसत आहे. तर सगळे वारकरी आज या आषाढी एकादशीच्या उत्सवानिमित्त सामील झालेले आहेत. आपण आता पाहिलं तर गेली 4 वर्ष येथील ग्रामस्थ नादवडे ग्रामस्थ मुंबईकर मंडळी हा आषाढी एकादशीचा महोत्सव अगदी भक्तिमय वातावरणात साजरा करत आहेत. आणि या वर्षी हे 5वं वर्ष आहे आणि जो पंढरपुरात माहोल असतो तोच साक्षात इथे या नादवडे गावात तोच एकादशीचा माहोल आहे. कालपासून या उत्सवाला प्रारंभ झालेले आहे. आपण पाहिलं तर वैभववाडी तालुक्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध कानाकोपऱ्यातून जे वारकरी आहेत ते सहभागी झालेले आहेत. अगदी मोठ्या उत्साहात हा एकादशीचा महोत्सव हा सुरू झालेला आहे. आज सकाळीच आपण पाहिलं तर विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात पूजा अर्चा करून त्यानंतर इथल्या सवाटी मातेच्या मंदिराकडून दिंडीला प्रारंभ झालेला आहे. तालुक्यातील कानाकोपऱ्यातून आलेले जे वारकरी आहेत या दिंडीत सहभागी झालेले आहेत. आपण या वारकऱ्यांचे काय प्रतिक्रिया आहेत या जाणून घेणार आहोत. याच गावचे सुपुत्र आणि भाजपचे तालुका अध्यक्ष सुधीरजी नकाशे देखील या दिंडीत सहभागी झालेले आहेत. सुधीरजी, काय सांगाल, कसा माहोल आहे वारीचा, काय येतोय प्रत्यय तुम्हाला या दिंडीत सहभागी होऊन? आज खूप आनंद वाटतो की नादवडे गावामध्ये आपल्या ही दिंडी आज चालू झालेली आहे. सकाळी 8 वाजल्यापासूनच ह्या सगळ्या दिंडीमध्ये या आपल्या संपूर्ण पंचकोशी गावातील तालुक्यातील म्हणजे कणकवली तालुक्यापासून सर्वच या पंचकोशीतील लोक आज या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. सकाळी विठ्ठल रुक्मिणीची पूजा झाली आणि या पूजेच्या नंतर ही आपल्याला ही दिंडी पायी दिंडी म्हणून हा संपूर्ण समूह आपला भक्तिमय वातावरणामध्ये ही दिंडी आज निघत आहे. आज मुंबईचे वारकरी असून देत किंवा या पंचकोशीतील वारकरी असून देत हे भक्तिभावाने या आपल्याला प्रति पंढरपूर म्हणून आज आपल्याला या नादवडे गावामध्ये अवतरलेले दिसत आहेत. भाविक एकदम तल्लीन होऊन पावसाचं किंवा या कुठल्याही तमाव न बाळगता हे भाविक आज आपल्याला तल्लीन झालेले दिसतात. सुधीरजी, आपण आता विठ्ठलाच्या दर्शनाला निघालात, काय विठ्ठलाला साकडं घालणार? आपल्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वच आपल्या शेतकऱ्यांना असून तर ग्रामस्थांना आज पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. शेतीची आज आहे हंगाम शेतीचा चालू आहे आणि ह्या शेतीच्या हंगामात सर्व शेतकरी हे आपण शेतीची कामं करून आज या भाविक हे आज आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आले आहेत. आम्ही सर्वच ग्रामस्थांच्या वतीने आपल्या देवाला साकडं घालू की शेती असून देत किंवा हे ग्रामस्थ असून देत हे सुखी समाधानी व्हावे, हेच आम्ही याने त्यांना अपेक्षा करत आहोत. धन्यवाद सुधीरजी. त्यांनी पांडुरंगाकडे साकडं करणार आहेत की सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांना सुखाचे दिवस येऊ दे आणि जे त्यांची शेती जी आहे शेतीची भरभराट होऊ दे असं साकडं जे आहे ते विठ्ठलाला घालणार आहेत. आपल्यासोबत या गावचे ग्रामस्थ आहेत. सेटे सर, काय सांगाल, तुम्ही देखील वारीत सहभागी झालाय, कसा हा वारीचा माहोल आहे आणि काय वाटतंय? आता जे या भक्तिमय वातावरणात संपूर्ण गाव या ठिकाणी आणि पंचक्रोशीतील सगळेच ग्रामस्थ या भक्तिमय प्रवाहात सामील झालेले आहेत. सगळ्यांच्या मनात
विठ्ठलाचं नामस्मरण चालू आहे आणि आजूबाजूच्या सर्व मुंबईपासून इथपर्यंत सिंधुदुर्गातील बहुतर गावातून लोक या ठिकाणी या दिंडीच्या आलेले आहेत. प्रति पंढरपूर म्हणून गावच्या या पांडुरंग विठ्ठल रखुमाईच्या मंदिराला सर्व भाविक बघतात आणि त्या भक्तिभावातून या ठिकाणी या सगळ्या दिंडी यात्रेमध्ये सामील झालेले आहेत. हे सगळे स्वतः तल्लीन होऊन या भक्तिभावात जरा पावसाचं प्रमाण चालू आहे तरी सगळे भाविक अति उल्हासात आणि आनंदात या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. तुम्ही पंढरीची वारी केली आहे का? होय. पंढरीची वारी आणि ही वारी यातला काय फरक सांगाल? काय यातलं हे सांगाल? हां, पंढरीच्या वारीमध्ये सगळे लोक 30, 35, 40 किलोमीटर म्हणजे 400 किलोमीटर 500 किलोमीटर चालत राहतात. त्या ठिकाणी ते सगळे याच नाचत गाचत फुगड्या गात आणि रिंगण वगैरे घेत हे सगळं आनंदमय असतं वातावरण. संध्याकाळचा त्यांचा प्रोग्राम देखील मोठा आनंदमय भक्तिमय असतो 8, 9, 10 वाजेपर्यंत आणि त्या ठिकाणी ते पांडुरंगाशिवाय इतर कोणतंही नामस्मरण त्या दिंडीमध्ये असत नाही. इथला हा माहोल पाहून कसं वाटतंय? पंढरपूर साखर इथे अवतरल्यासारखं वाटतंय? हो, पंढरपूर म्हणजे प्रति पंढरपूर असल्यासारखंच हे नादवड्यातील हे माहोल दिसतो आहे. सगळीकडे बघाल तिथे हे सगळे भक्तिभावाने नाचत असताना किंवा भक्तिभावाने सगळे भक्त तल्लीन होत असताना तुम्हाला दिसतील. जे लहान मोठे तरुण महिला वृद्ध हे सगळे पांडुरंगमय झालेले आहेत. आपल्यासोबत पाहिलं तर आपण महिला वारकरी देखील आहेत. काय सांगाल, तुम्ही वारीत कितव्यांदा सहभागी झालात आणि कसं वाटतंय? 5व्यांदा सहभागी होत आहे, कसं हा आनंद आहे वारीचा? खूप छान, खूप छान आणि म्हणजे खूप आनंद. आता पंढरपूरला या आषाढी जाता येत नाही, कार्तिकीला नेहमी जातो तर त्यामुळे मी एक अभंग म्हणते. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मनात येते धाव घेई गाही रुक्माईच्या पायी. असं स्वतःला बुद्धी जरी काही नाही तरी ऐक तरी संतांचे काही. कळलं ना? असं म्हणजे आज सगळं वातावरण आता तुला टी व्ही लावल्यावर आपल्याला कळत आहे. संतांनी आपली शिकवण दिली ती अगाध आहे माऊलींपासूनची. असं म्हणजे त्याने म्हणजे नराचा नारायण बस व्हायला वेळ लागत नाही. नित्य हरिपाठ आम्ही म्हटला पाहिजे. ज्ञानेश्वरी निदान आम्ही नाही म्हटलं तरी एक पान वाचूया. मोबाईलचा वेळ काढून तो आम्ही ज्ञानेश्वरी वाचनासाठी देऊया. काय सांगाल, हा इथलं जे माहोल आहे, या लाजोडे गावचं माहोल आहे प्रति पंढरपूर असल्यासारखं आहे, त्याबद्दल काय सांगाल? खूपच सुंदर, सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे. आम्ही मुंबईवरून आणि सगळी लोक येतात. हो, पंढरपूर म्हणजे पंढरपूरला जाता येतं. हो, पंढरपूरच वाटतं. आता पांडुरंगाचं दर्शन घ्यायला निघाला तुम्ही, काय साकडं घालणार आहे पांडुरंगाला? की भक्तीचा हा मला असाच सुद्धा फुलू दे, तुझ्या नावाचा असाच जय जयकार, असं म्हणजे नाम एक गगनाला भेटू दे. ही तुमच्या काय सांगाल, तुम्ही देखील सहभागी झालात वारीत, वारकरी आहात का आपण? होय होय, माझं नाव विजया नारकर, विजय वत्सल नारकर. जवळजवळ 5वं वर्ष आहे हे आमचं दिंडीचं. आमच्या नादावड्या गावात 5 वर्ष झाली आता दिंडीला मी सहभाग असतेच. बस एवढं बरं वाटतं, एवढं छान वाटतं ना. इटोबा असं वाटतं की साक्षात आपल्या जवळच आलंय, एवढं वाटतं छान. आणि निसर्ग आमच्या नादावड्या गावाचं असं कुठच्या गावातच नसणार, मला तर असं वाटतं. 5 वर्ष तुम्ही येत आहे, काय वाटतं या वारीबद्दल? खूपच चांगलं, असं वाटतं की मी पंढरपुरातच आहे असं मला वाटतं. स्वतःला तरी वाटतं, पण या लोकांना पण वाटतं, म्हणून आनंदात सहभागी होतात सर्वजण. खूप नाचतात. तुम्ही काय सांगाल या वारीबद्दल, या संप्रदायाबद्दल? तरुण मुलांनी एवढंच की निदान एकदा तरी देवाचं नाव, आपलं नाम घ्यायला पाहिजे. त्यांनी घेतलं नाव तर त्यांचंच उद्या कल्याण होणार आहे. नाव हे त्यांचंच उद्या चांगलं होणार आहे. सर्वांचं नाम हे पाहिजेच. पांडुरंगाने सांगितलं नाम आपल्या हृदयात ठेवा, एवढं सांगितलेलंच आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली सर्वांनी हे सांगितलेलं आहे. तसं या वारी उत्सवाचं, एकादशी उत्सवाचं इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी नियोजन केलं, त्याबद्दल काय सांगतात? आमचे स्थानिक हे सगळे आयोजन चांगले नियोजन करतात. आमचे ग्राम हे सगळे 12 पद सर्व आहेत. आमचे शेट्टे कुटतडकर सगळे मिळून खूप छान बघतात. सर्वांची व्यवस्था चांगली करतात. मेन तर ते आहे. बाहेरची लोक येणाऱ्यांना पण सारखं प्रतिसाद देतात, त्यांना बघतात चांगले सर्व व्यवस्थित. चहा पाणी सर्व विचारतात. खूप आनंदात, म्हणजे खूपच आनंदात असतो आम्ही. 5 वर्ष झाली.
धन्यवाद माऊली. या होत्या यांच्या अगदी चांगल्या प्रतिक्रिया होत्या की ज्यांनी गेली 5 वर्ष या वारीचा आनंद घेतलेला आहे. आपण आता बघितलं तर अगदी या वारीत आता टाळ घेऊन अगदी दंग झालेली जी महिला मंडळ आहेत ती आपण पाहतो. मगाशी आपण पाहिलं तर ह्या सर्व महिला आहेत त्या या दिंडीच्या निमित्ताने फुगड्या देखील घालत होते. आपल्यासोबत या महिला आहेत. आपण काय सांगाल ताई, तुम्ही या दिंडीत सहभागी झालायत, कसा आनंद आहे, कसा हा उत्सव साजरा करताय? आम्हाला खूप आनंद होत आहे. आम्ही खूप मजा मस्ती करत आहोत आणि आम्ही सगळेच बघू शकता एकसारखे साड्या नेसून आलेलो आहोत आणि पावसामध्ये अजून मजा येत आहे आम्हाला. बरं, पावसात तुम्ही अगदी या दिंडीत सहभागी झाला त्याबद्दल काय सांगा? आम्ही पाऊस असो नसो आम्ही मनापासून या दिंडीत सहभागी होतो आणि पाऊस आहे म्हणून अजूनच जास्त मजा येत आहे दिंडीत. खूप जण सर्वजण उत्साही आहेत आणि आम्ही अशाच प्रकारे अजून पुढे मंदिरापर्यंत अशीच मजा करणार आहोत. तुम्ही म्हणजे तरुण आहात आणि या दिंडीत सहभागी आहात, तरुणांना काय सल्ला द्याल, काय संदेश द्याल या निमित्ताने? या निमित्ताने आम्ही जसे सहभागी होतो तसं सर्व तरुणांनी सहभागी झालं पाहिजे यामध्ये. धन्यवाद. आपल्यासोबत आणि वारकरी आहेत. काय सांगाल वहिनी माऊली, कसा हा माहोल आहे आणि वारीत आणि या तुम्ही नाचता अगदी देहभान विसरून तुम्ही या वारीत सहभागी झाला, काय सांगा? आम्ही खूप मजा करतो आहे वारीमध्ये. आम्ही सगळ्या माहेरवासनी आणि सासरवासनी सगळे आले आहोत आणि आमच्या मुलांना पण आणलं आहे. आम्ही मुलं पण सामील झाली आहे आमच्या वारीमध्ये. सकाळपासून या दिंडीत सहभागी झालाय, नाचताय, गाताय, फुगड्या घालताय, तो आनंद कसा साजरा होतो? खूप मजा येते आहे आणि आमच्या मुलांना पण खूप मजा आली आहे वारीमध्ये. ती लोक बोलतात आम्ही दरवर्षी या वारीला येणार. आपण पाहिलं तर आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी जर म्हटलं तर आपण लोक पंढरपुराकडे जास्त ओढतो आणि साक्षात पंढरपूर आता इथे नादरवड्यात वसवतंय. गेली 4 वर्ष याचं नियोजन अगदी काटेकोरपणे केलं आहे. त्या नियोजनाबद्दल काय सांगाल? हे नियोजन खूप सुंदर आहे. आमच्या खूप गावकऱ्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला आहे आणि खूप दिंडीचं नियोजन पण छान केलं आहे. त्यामुळे आम्हाला काही गैरसोय नाही आहे या वारीमध्ये. आपण जर आणि पाहिलं आमचं आता प्रति पंढरपूर होणार आहे. आपण जर पाहिलं तर या दिंडीत महिला देखील मोठ्या संख्येने आहेत. वारकरी महिलांची संख्या पाहून काय सांगाल तुम्ही? आम्ही यावेळी खूप ठरवून आलो होतो की खूप संख्येने आपण महिलांनी जायचं आणि आपल्या गावाचं नाव आपलं व्हायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद माऊली. यानंतर आपण पाहिलं तर अगदी विठ्ठल नामाचा जयघोष करत ही मंडळी या दिंडीत सहभागी झालेली आहेत आणि देहभान विसरून ही मंडळी विठ्ठल नामाचा गजर करत आहेत. आपण बघितलं तर अगदी फुगड्या घालतायत, त्याचबरोबर नाचतायत, अगदी भजन म्हणतायत. ही सगळी मंडळी आपण पाहिली तर अगदी देहभान विसरून विठ्ठल नामात अगदी दंग झालेली आहेत. आणि जसं आपण पाहिलं तर साक्षात पंढरी इथे अवतरले आहे आणि पांडुरंगाच्या नामस्मरणात ही वारकरी मंडळी आहेत. ही आता चव्हाटी मातेच्या मंदिराकडून विठ्ठल मंदिराकडे प्रस्थान करीत आहे आणि आपण याच जे दृश्य आहे ते आपण या दृश्य आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत की हे जे देहभान विसरून ही सर्व मंडळी जी आहेत ती या दिंडीत सहभागी झाली आहेत. मोठ्या संख्येने जसं आपण बघितलं तर वारकरी हे या दिंडीमध्ये सहभागी होऊन विठ्ठल नामाचा गजर करत पायी पायी चालत आता विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे निघालेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक उत्साह आहे की आता आपल्याला साक्षात पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. या दर्शनाची ओढ या सर्व मंडळींना लागलेली आहे. आता टाळ मृदुंग घेऊन ही सर्व मंडळी हळूहळू मार्गस्थ आता विठ्ठल रखुमाईच्या मंदिराकडे निघालेली आहेत. याच आपण मंडळींसोबत आहोत, आता आपण चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, कसा माहोल आहे या दिंडीचा? खूप छान, मस्त वाटतंय. मी पहिलीच आली आहे या वर्षी. खूप छान वाटतंय. कसं वाटतंय सामील होऊन या दिंडीमध्ये? खूप छान वाटतंय. खूप छान वाटतंय. तुम्ही पंढरपूरला गेला होता का? नाही गेलेले, अशीच जाऊन आली पण मंदिरात नाही गेले. हे पहिलंच आमचं पंढरपूर आहे. इथला आजचा माहोल कसा वाटला साक्षात पंढरपूर असल्यासारखं? खूप छान आहे, मस्त. आम्ही बघितलंच नव्हतं एवढा कधी, हे पहिलंच मी बघते. छान आहे, खूप छान. काय सांगाल, कसं वाटतंय या दिंडीत सहभागी होऊन? अच्छा, छान वाटतंय. एकदम माहोल बघून एकदम आनंद वाटला. अगदी फुगड्या घालताय, गाणी गाताय, कसं देहभान विसरून सगळी मंडळी तुम्ही नामस्मरणात दंग झाला? छान वाटतंय. दिंडी बघून पहिल्यांदाच आम्ही आलो आहे. हे पंढरपूरपेक्षा पंढरपूर आहे. मस्त वाटतं, छान. आपल्यासोबत आणि इथे महिला वारकरी आहेत, त्याही बोलणार आहेत.
काय सांगाल माऊली, कसं वाटतंय या एकंदरीत दिंडीत सहभागी होऊन? खूप छान वाटतंय आणि पहिल्यांदाच आल्याच्या नंतर एकदम उत्साहात वाटतंय, सगळं छान वाटतंय, एकदम मस्त. आता जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेणार आहात, विठ्ठलाला काय साकडं घालणार आहात? विठ्ठलाला दरवर्षी अशी प्रगती अजून वाढू दे, हेच विठ्ठलाशी मागणं आहे. आपण पाहिलं तर विठ्ठलाला या वारकरी महिला आहेत त्या साकडे घालणार आहेत की या गावची प्रगती ही अशीच होत राहो आणि उत्तरोत्तर हा कार्यक्रम आहे तो असाच बहरत राहो. रामकृष्ण हरी माऊली. आपण जर पाहिलं तर सकाळपासून हे वारकरी आहेत त्या दिंडीत सहभागी झालेले आहेत, विठ्ठल नामात विदंग झालेले आहेत आणि विठ्ठलाचा जयघोष हा या मंडळींकडून सुरू आहे. अनेक वारकरी आहेत ते सहभागी झाले आहेत, गेली अनेक वर्ष हे या वारकरी संप्रदायात आहेत. त्यापैकीच एक आपल्या या गावचे नादवडे गावचे आहेत परशुराम उसवलकर. काय सांगाल या दिंडीत सहभागी होऊन कसा माहोल आहे आणि साक्षात प्रति पंढरपूर इथे अवतरल्याचा आभास इथे होतोय, त्याबद्दल काय सांगाल? नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभवडी तालुक्यामध्ये आमचं हे निसर्गरम्य असं नादवडे गाव आहे आणि या नादवडे गावामध्ये आज पिढ्यानपिढ्या आषाढी कार्तिकी आणि कार्तिकीची अशी दोन्ही वाऱ्या होतात. आत्ता ह्या गेल्या हे 5वे वर्ष आहे आणि या 5व्या वर्षा म्हणजे 5 वर्ष आता सगळे मुंबई आणि नादवड्यातले सगळे स्थानिक पंचक्रोशीतील रहिवासी आणि इतर गावातील ही ग्रामस्थ येऊन हा नादवडे गावचा कार्यक्रम आता मोठ्या उत्साहाने आनंदाने जसं की प्रति पंढरपूरच अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे आणि त्या पंढरपूरच्या विठ्ठलाची खरोखरच या नादवडे गावावर कृपादृष्टी आहे. धन्यवाद. आपण पंढरपूरला जाता, पंढरपूरची वारी पण आपण करता. पंढरपूरची वारी आणि नादवडेची वारी दोन्हीचा फरक आहे, काय सांगाल? पंढरपूरच्या वारीमध्ये आणि नादवड्याच्या वारीमध्ये असा फरक आहे की नादवड्याची खरोखरच वारीचं एवढं महत्त्व आहे की नादवड्यातील लोक व्यवस्थापन आणि त्याचं नियोजन एवढं चांगल्या पद्धतीने करतात की वारीमध्ये येणाऱ्या भक्तांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. त्याचप्रमाणे त्यांना लागणारं पाणी, नाश्ता, चहा वगैरे ही सगळी व्यवस्था नादवडे गावातील मुंबई आणि नादवड्यातील स्थानिक ग्रामस्थ मिळून चांगल्या प्रकारे व्यवस्थापना करतात. त्याची आपण पाहिलं तर तरुण वर्ग जो आहे तो आता वारीकडे पुन्हा हळू उडू लागलेला आहे, ओढ त्यांच्याकडे येऊ लागलेला आहे. तर त्या तरुणांना तुम्ही काय सल्ला द्याल या वारीच्या निमित्ताने? खरोखरच आज म्हणजे तरुणाई खरोखरच या वारीमध्ये मुंबईवरून मोठ्या प्रमाणात आणि गावातीलही तरुण मुलं आज मोबाईलचं युग असताना सुद्धा या वारीमध्ये खरोखरच त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन त्यांनी खरोखरच आपण देवाच्या नामस्मरणासाठी जन्म घेतलेला आहे. अध्यात्माची खरोखरच या तरुणांना ओढ लागलेली आहे. धन्यवाद. धन्यवाद इसवलकरजी. यानंतर आपण आणखी काही वारकरी या व्यवस्थापन मंडळाचे कार्यकर्ते आहेत, भाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल? तुम्ही याचं जे नियोजन गेली 4 वर्ष करता, या वर्षीचं हे 5वं वर्ष आहे आणि वारकऱ्यांचा जो आपण प्रतिसाद पाहिला आहे तो वर्षानुवर्ष वाढत चाललाय. कसं नियोजन असणार आहे भविष्यातलं आणि या वारकऱ्यांच्या एकंदरीत सर्व व्यवस्थेचं कसं नियोजन आपण सर्व मंडळी करताय? नमस्कार माऊली. या नादवडे गावामध्ये विठ्ठल रुक्माई मंदिर गाव वसल्यापासून आहे, परंतु जो कार्यक्रम या ठिकाणी दिंडीचा होत होता, आषाढी एकादशीचा होत होता, तो गेल्या 4 वर्षापासून हे 5वं वर्ष आहे. तो भव्य दिव्य प्रमाणात आता साजरा झालेला आहे. पंचक्रोशीमधले सुद्धा भाविक या ठिकाणी येत आहेत. ही अशीच संकल्पना होती. या पावसामध्ये आषाढामध्ये ही यात्रा येते, ही दिंडी येते. वयोवृद्ध बालस ज्यांची इच्छा असून सुद्धा
आज त्या ठिकाणी पंढरीपर्यंत पोहोचत नव्हते, पण तोच हा पंढरीचा विठोबा रखुमाई या नादवडे गावामध्ये वसलेला आहे. त्याच्या दोन्ही पाया खालून गंगा वाहते, असं हे आमचं गाव आणि हे ते आमचं पंढरपूर, हे प्रति पंढरपूर आहे. परंतु यामध्ये 4 वर्षामध्ये आता प्रगती होत आहे. ही आज भाविक आहे, जी तरुण पिढी आहे ती सुद्धा यामध्ये सामील झालेली आहे. आणि विशेष म्हणजे या नादवडे गावाचंही तथ्य आहे की या नादवडा गावामध्ये 12 देऊळ आहेत, त्याच्यातलं हे एक देऊळ आहे. या ठिकाणी लहान मोठा हा संपूर्ण भावभेद विसरून सर्व तरुण मंडळी, वयोवृद्ध भाविक मंडळी या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि आनंदाने या ठिकाणी या उत्सवामध्ये, या दिंडीमध्ये भाग घेत आहेत. खरोखरच हे नादवडे गावचं भाग्य आहे. यानंतर जी पिढी आहे त्या पिढीला मी आवाहन करेन, आता हे जे सुरू केलेलं आहे, या ठिकाणी भव्य दिंडी निघते आहे प्रतिवर्षी, ती ह्यानंतर दिवसेंदिवस त्याचं स्वरूप वाढत जावं आणि ह्या नादवडे गावामध्ये किंवा पंचक्रोशीमध्ये न राहता संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये या नादवड्याच्या वारीचं आणि या विठ्ठल रखुमाईचं या ठिकाणी त्याचं उत्सव भल्या मोठ्या प्रमाणात व्हावा ही त्यांना विनंती करेन. विशेषतः माझ्या या गावामध्ये माझे जे लोक आहेत या ठिकाणी 12-5 आहेत, मानकरी आहेत, तर हे सगळे मनोभावे या ठिकाणी येतात. या ठिकाणी कुठल्याही भेदभाव नाही. जे 12-5 आहेत आमचे मानकरी आहेत, त्याचबरोबर छोटे मोठे जे बालक आहेत ते सगळे याच्यामध्ये एक दिलाने सामील होतात. आणि मी स्वाभिमानाने सांगेन, माझ्या सिंधुदुर्गमध्ये कितीतरी देवस्थाने आहेत, त्या ठिकाणी वेगवेगळे वाद निर्माण होऊन काही देवस्थानं त्या ठिकाणी बंद पडलेली आहेत, तिथले उत्सव बंद पडलेले आहेत. पण ह्या माऊलीच्या कृपेने माझ्या नादवडे गावकऱ्यांनी हे पथ्य पाळलेलं आहे आणि सर्व भेदभाव विसरून या दिंडीमध्ये, या प्रत्येक कार्यक्रमामध्ये, नादवड्यामध्ये जे जे उत्सव होतात त्या उत्सवामध्ये तन मन धन अर्पण करून हा उत्सव अधिकाधिक कसा पुढे वाढेल ही आमची मनोकामना आहे. यापुढे निश्चितच प्रति पंढरपूर म्हणजे पंढरपूर सारखंच या ठिकाणी यात्रा होईल अशी आमची एक आजच्या आहे धारणा आहे. आणि या पिढीला आम्ही आव्हान केलेलं आहे, तसं आमच्या पिढीला आम्ही तयारी केलेलं आहे. धन्यवाद माऊली. धन्यवाद माऊली. आपण पाहिलं तर गेली 4 वर्ष ज्यांचे नियोजन करतायत त्या नियोजनामध्ये भाऊंचा सहभाग, जो भाऊंचा वाटा असतो तो मोठा असतो आणि अगदी काटेकोरपणे नियोजन ते गेले 4 वर्ष करतात. हे 5वं वर्ष आणि त्यांनी असं देखील सांगितलं या निमित्ताने की ज्या पद्धतीने आम्ही हा उत्सव सुरू केला आहे, आता हा तरुण पिढीच्या हातात दिलेला आहे. तरुण वर्गाला देखील या वारकरी संप्रदायाकडे वळवण्याचा त्यांचा हेतू आहे आणि तो साध्य देखील होतो. त्यांना आपण देखील पाहतो, कारण मोठी तरुण मंडळी देखील गावातली सहभागी झालेली आहे. आपण पाहू शकतो अगदी मुंबईवरून ही मंडळी या उत्सवात अगदी सामील आहे. कसं सांगाल माऊली, तुम्ही या उत्सवात सहभागी झालाय, कसा एकंदरीत माहोल आहे या संपूर्ण कार्यक्रमाचा, या एकादशी महोत्सवाचा? नाही, गेली 5-6 वर्ष आम्ही अनुभव घेतोय आणि याची डोळा आपण जे म्हणतो की नवीन पिढीचा उत्साह जो वाढतोय, आम्ही बघतोय. 5 ते 6 वर्ष आम्ही या दिंडीमध्ये सहभागी होतोय. आपला जो तुम्ही बघू पण शकता की हा जनसमुदाय हळूहळू दरवर्षी वाढत जातोय आणि नवीन पिढीला काहीतरी आपण जे म्हणतो की वाढून ठेवतं. वारकरी संप्रदायाकडून जो एक आपला भक्तिभावाचा एक ठेवा मिळतो तो ह्या ठिकाणी बघायला मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या गावाची एक पिढीजात संस्कार असे आहेत की जे बालकं आहेत ती आज आपला वेशभूषा म्हणा, आपले नवीन उपक्रम म्हणा राबवताना दिसत आहेत. आणि शालेय शिक्षणातली मुलं जी आहेत ती पण मोठ्या भावसंख्येने ह्या ठिकाणी येत आहेत आणि नवीन मुलांकडनं काही ना काही. एक तरुण म्हणून तरुणांना काय सल्ला द्या? तरुणांना हा सल्ला देऊ की मोठ्यांकडनं आपण काहीतरी शिकायचं असतं. तर आज हे संस्कार जे आहेत, हे पिढीजात संस्कार या ठिकाणी तुम्हाला मिळतील आणि या गावामध्ये याचा परंपरेचा म्हणजे जो वारसा आज मुलं जपतायत तो फार मोठ्या भक्तिभावाने जपतायत असं मला वाटतं. पंढरीच्या वारीला गेला? हो. पंढरीची वारी आणि इथली वारी कसं वाटतंय? मी तेच म्हणतो ना की सगळ्या या नादवडेकरांना हा सगळ्यात मोठा ठेवा मिळतोय, जो की याची डोळा आपण जे म्हणतो की आपण आपली संस्कृती आपल्याला दाखवण्याचा एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी मिळतोय. आज आम्ही मुंबईवरून आलो आहे, पण आम्हाला खूप बरं वाटतंय की आमच्या गावात असं काहीतरी होतं आहे आणि प्रति पंढरपूरसारखा हा पूर्ण जनसमुदाय इथे लोटल्यासारखा खूप बरं वाटतं. आपण जर पाहिलं तर सुरुवातीला हा सोहळा तो हा नादवडे गावापुरता होता. आता हा सोहळ्याची जी व्याप्ती आहे ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. नक्कीच. एक युवा म्हणून, एक तरुण म्हणून भविष्यात तुम्ही त्याचं कसं नियोजन
नक्कीच पंचक्रोशीतली सगळे ग्रामस्थ आहेत ते हळूहळू जसं जसं कळतंय तसं ते या ठिकाणी येण्याचा उपक्रम राबवत आहेत आणि भविष्यात हा खूप मोठा उपक्रम अजून होईल. पण देवाकडे जर बघायला गेलं तर आपण भक्तिभावाने जेव्हा येतो त्यावेळेला उपक्रम न बघता या ठिकाणी एक नतमस्तक म्हणजे माझ्या ठिकाणी जर मी बघितलं तर एक तरुण पिढीतला एक मुलगा म्हणून मी मुलांना हेच आवाहन करीन की सगळ्या भक्तिभावाने या ठिकाणी या आणि अधिकाधिक लोकांनी या ठिकाणी सामील व्हा. धन्यवाद. धन्यवाद माऊली. आपण पाहिलं तर अगदी यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्या बोलक्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की युवा वर्गाने का वारीत सहभागी व्हावे, या संप्रदायाकडे का वळावं याचं उदाहरण देखील त्यांनी दिलेलं आहे आणि युवा वर्ग या नादोडे गावचाच या वारीत सहभागी होते आणि भविष्यात याच पद्धतीने तो उत्सव आहे तो आपण साजरा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि आपण आता आणि काही भाविकांकडे किंवा वारकऱ्यांकडे जाणार आहोत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला पाहूया आणि काय तिथल्या वारकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण या निमित्ताने जाणार आहोत. आता आपल्यासोबत आपण पाहिलं तर येथील हे वारकरी मंडळी आहेत. काय सांगाल माऊली, आपण या वारीत सहभागी झालात, कसा माहोल आहे या वारीचा? वाहून एकदम पुढे काय सांगाल माऊली, कसा माहोल आहे या वारीचा? माहोल एकदम छान आहे आणि सर्व याच्यामध्ये भजनामध्ये सर्व दंग होतात आणि खूप छान वाटतं. आम्ही मुंबईवरून आलेलो आहे, सकाळी 7 वाजल्यापासून आता 10 वाजता आले. याच्या वारीमध्येच आम्ही सर्व दंग आहोत. खूप छान वाटतं. दरवर्षी या वारीला येतात? हां, दरवर्षी. आज 4-5 वर्ष झाली आम्हाला सर्व. आम्ही जवळजवळ 25 गावात आता या कार्यक्रमाची जी रेलचेल सुरू झालेली आहे ती भविष्यात कशी असणार आहे? अशी जशी या लोक म्हणजे आमच्या ज्या लोकांनी ठेवलेली आहे तशीच आम्ही पुढे चालू ठेवणार आहे. एक तरुण वर्गाला काय सल्ला द्याल या वारीचा किंवा या उत्सवाच्या निमित्ताने? या उत्सवाच्या निमित्त म्हणजे जे आम्ही जे आता घेतोय त्या आमच्या पाटल्या लोकांनी सुद्धा असंच चालवावं अशी माझी नम्र विनंती आहे सर्वांना. आता आपण पांडुरंगाचं दर्शन करायला निघालात, काय पांडुरंगाला साखर घालणार आहे? पांडुरंगाचं दर्शन म्हणजे आम्ही आता इथले रहिवासी आहोत आणि पांडुरंगाला आधीच माहिती आहे आम्हाला काय पाहिजे असतं ते आम्हाला आधीच देतोय. ते मागायची काय गरज नाही पांडुरंगाकडे, नेहमीच आमच्यावरती तो प्रसन्न असतो. धन्यवाद माऊली. या होत्या आपल्या या वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांच्या या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. अशाच पद्धतीने जे आपण वारकरी आहे ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. त्या अगदी आपण पाहिलं तर पांडुरंगाबद्दलचं आपलं मत आणि साक्षात पंढरपूर या ठिकाणी अवतरल्याचा जो इथे माहोल आहे तो तयार झालेला आहे आणि सर्व वारकरी देहभान विसरून या दिंडीत सहभागी झालेले आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहाँ पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.